आता बातम्या पाहूयात सविस्तरपणे. मुंबई उच्च न्यायालयाने सांगितलं की माजी गृहमंत्री अनिल देशमुख आणि त्यांची पत्नी आरती यांच्या मालमत्तेच्या तात्पुरत्या जप्तीबाबत निर्णय घेणारे अधिकारी सुनावणी करू शकतात आणि अंतिम आदेश देऊ शकतात, परंतु 10 जानेवारी 2022 पर्यंत त्यांच्यावर कोणतीही जबरदस्ती कारवाई करण्यास आता मनाई केली आहे. न्यायमूर्ती गौतम पटेल आणि माधव जामदार यांच्या खंडपीठाने प्रिव्हेंशन ऑफ मनी लॉन्ड्रिंग या कायद्यांतर्गत चौकशी एजन्सीद्वारे मालमत्तेच्या जप्तीला आवाहन देणारी याचिका आरती देशमुख यांनी दाखल केली होती. त्याची सुनावणी करताना हायकोर्टाने हा तात्पुरता दिलासा दिलाय. PMLA न्यायिक प्राधिकरणाने या प्रकरणाची सुनावणी पूर्ण करावी, मात्र उच्च न्यायालयातील प्रलंबित याचिकेवर निर्णय होईपर्यंत कोणताही अंतिम आदेश देऊ नयेत असे निर्देश PMLA न्यायालयिक प्राधिकरणाला दिले आहेत. तसेच आरती देशमुखांनी दाखल केलेल्या याचिकेला उत्तर देण्यासाठी अंमलबजावणी संचालनालयाचे प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. ब्युरो रिपोर्ट, स्टार महाराष्ट्र न्यूज, मुंबई.